पात्रा किती बिग दे रे पात्रा कशी मारेंगाचं जायला जेवणार रे पात्रा 2 दिवस झालं पोटा भूक लागल्या किती दिले पातला काम कोर आणि पोट बोर भीक मागो येलाय ना ना पात्रा जायना पायो मोयला पायो बन्ना पात्रा Emotional. बरे बरे येत आहे सकाळ पुढे स्वतःपाक दूर दूर घे पात्रा पात्रा ते बरे करू पात्रा A few moments later. आवोय भिकार आयफोन घे मोहता आवोय हॅलो हा कोण हाव रे जिओ बोलयता केला ना अजून कल्याण हा नो ओके एक काम करू हेचेर 77 चेर 25 कोर ओय 7 दिनाचेर 15 कोर आवोय मार्केट मुर्यो मोगे पयशे घे बोडको लायता एक दाखवता 7 ओपनाचे तिथे झालंय येता ना पैसे देता तुकडे येता ओळखते हाय मोरे पैसे हाव येता तो दोता ओय इंगा रे ओय इंगा रे